कळवण तालुक्यातील अभोणा या मध्यवर्ती गावातील घरफोडी सत्र सुरूच असून एका महिन्याच्या कालावधीत झालेल्या 10व्या घरफोडीत चोरट्यांनी सेम पॅटर्न वापरत घरफोडी केल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलंय. लोखंडी स्लायडिंगच्या दरवाजाचे कडी कोंडके गॅस कटरने कापून मोठ्या शिताफीनं चोरट्यांनी घरात प्रवेश केला दिसून आलाय. मीराबाई मणिराम बागुल राहणार सिडको प्रभाग 2 अभोणा यांच्या घरातील कपाटात ठेवलेले मंचली पोत अंगठी 15,000 रुपये रोख रक्कम असे एकूण सुमारे 3.5 लाख रुपयांचा ऐवज चोरीला गेला असल्याचं घर मालकांकडून सांगण्यात आले. चोरी झालेली आहे नक्की. काय झालेलं तुमच्या घरामध्ये? काय काय झालेलं? एक अंगठी, एक मंचली 20 वर्षापूर्वीची घेतलेली, एक पोत 15,000 रुपये, दोन मंगळसूत्र. हे साधारण किती रुपयाचं असेल सगळं? सोनं नागे दागिना वगैरे 3,50,000 रुपये. हे केव्हा झालं नक्की? तुम्ही होते का इथे? नव्हती. मग कुठे गेले होते तुम्ही? नाशिकला नातूला दवाखान्यात घेऊन गेलो होतो ना, म्हणून ते आता आलो तिकडनं. तुम्हाला कोणी सांगितलं का हे असं? नाही, कोणीच नाही काही सांगितलं. अचानक दरवाजा उघडला ना, ते कोण कापलेला दिसला ना, आणि मग लगेच मध्ये आले मी. पाहते तर हे सर्व पसारा घरात. या संदर्भात अधिक तपास अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेवरे भुजबळ हे करत आहेत. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी खुशाल देवरे, कळवण.